लेट्स प्ले जाऊया. महत्वाचा सामना. ओमकार थारली ऑन गोलंदाजी मार्क. निकू आणि पहिला चेंडू निकूला तारून दिला जातोय. चेंडू चाललाय आउट ऑफ द पार. फरार होतोय 4 धावांसाठी. निखिल सुबारे पुन्हा एकदा प्रॉपिंग केस वरून. नंतरचा चेंडू एक्स्ट्रक्शनला दाद देणं गरजेचं असेल. अमय बारगुडे चांगले एक्स्ट्रक्शन केले गेले. व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. ओमकार तारली नंतरचा बॉल पुढे एकदा सीमाराम बॉडीलांच्या बाहेर जाईल. तारलीचा भाव जर विचार करायला गेला तर खूप मागणा असतो, पण हा ओमकार तारली कुठेतरी माग ठरतोय समोर आपल्या संघासाठी. समोरच्या संघासाठी लागलेली धनराशी असेल आणि धनराशी योग्य पद्धतीने इथे सुरुवात केली जाते. टोटल टीमची धाव संख्या 9 अंकांवरती जाऊन पोहोचली आहे. प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघाचे धडकडे थोडेसे तेज असतील. हा सामना जिंकून कुठेतरी टॉप जाण्याचा प्रयत्न इथे केला जाणार आहे का याचं उत्तर क्रीडांगणामध्ये द्यायचंय. आणि उत्तर देण्यासाठी निकू आणि राज तोडणकर ह्या दोघांना इथे घमासून युद्ध करणं गरजेचं आहे. शेवटपर्यंत लढायचं आहे. ताकद दाखवायची आहे, नजाकत दाखवायची आहे. पुढे तयार मीडियम पेसर ओमकार तारली. बॅट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त 1 धाव इथे मिळेल. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्डवरती 10 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. नंतर त्या चेंडूवरती पुन्हा एकदा यावेळी लाजवाब क्षेत्ररक्षण तिथे घडलं जाते. आपल्या सगळ्यासाठी धावा रोखल्या आहेत. जवळपास 4 धावांचा बचाव. सफलपूर्वक धावा रोखण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. नंतरच्या चेंडूवरती बैठक किंवा फटका खेळायचा होता. डेड बॉल. डेड बॉलचा इशारा दिला जातोय. म्हणजेच काय हा चेंडू पुन्हा एकदा समोरच्या मैदानामध्ये फेकायला लागणार आहे. नैसर्गिक अडथळा आहे. निसर्गाची साथ यावी मिळाली आहे. या चेंडूला पाठवून दिला जात आहे. आर या पार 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 सीमारायण बॉर्डरलाईनच्या बाहेर 4 धावांसाठी. या 4च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्डवरती पोहोचली आहे तब्बल 14 या धावसंख्येवरती. सुरेख फटका लाजवाब बैठकी शॉट इथे पाहायला. बैठकी शॉट आपण पाहायला आणि 2 धावांसाठी चेंडू इथे फरार असेल. टीमची टोटल धावसंख्या 16. नंतरचा चेंडू थोडासा लेगस्टिकच्या बाहेरून जाणारा चेंडू. पंचाचा व्हाईट बॉलचा इशारा इथे केला जातोय. आणि राज तल्लंग आहे. बुद्धी एकदम स्मार्ट. 9 सेकंडवरून सांगतोय कंठापर्यंत चेंडू आणि काय खेळला जाते. व्हाईट +1 टोटल 2 धावा मिळत आहेत. धावसंख्या टीमची टोटल 19 अंकावरती जाऊन पोहोचली असेल. हा डब्बे में चांगला फटका इथे पाहायला भेटलाय. बैठकी शॉट आणि 4 धावा इथे कंप्लीट केल्या जात आहेत. घुटना देख तमाशा देख अशी फलंदाजी केली जाते. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्डवरती 23. सूरज ऑन गोलंदाजी मार्क. गोल्डन शतक जितक्या बनवणार तितक्या दुप्पट. पिंकी सोडून राज सोडणकर. लो फुल टॉस नाही सोडलाय. लॉलीपॉप होता इथे स्वीकारला जातोय. चेंडू जाणार आहे 4+4 टोटली 8 धावांसाठी. एकदा नंतरचा चेंडू चांगला चेक केला जातोय इलेक्ट्रिकच्या बाहेर. पंचांचा व्हाईट +1 टोटल 2 धावा या चेंडूवरती मिळत आहेत. आता चेंडू पुन्हा एकदा व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. सलगचा दुसरा इथे व्हाईट बॉल. निकू धावत आलाय. कानमंत्र दिला जात आहे. निकूचा जर विचार करायला गेला तर गतवर्षी चॅम्पियन संघाचा मानकरी ठरला होता. तो वारंवार कानमंत्र देतोय सर्वत करतोय. राज तोडणकर पुन्हा एकदा खेळण्यासाठी इथे सज्ज असेल. यावेळी टाकलेला चेंडू शरीरात जाऊन आदळलाय. त्यामुळे डिक्लेअर मधले 1 धाव इथे मिळेल. लेग बॅक स्वरूपामधले 1 धाव इथे घेतली जाणार आहे. 1च्या मध्ये धावसंख्या 37 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. नंतरचा चेंडू पुढे एकदा व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. अतिरिक्त धाबा निराशा चेंजरवरती निराशा व्यक्त करावी लागेल. सामना अजूनही संपला नाहीये हे दाखवावं लागेल क्रीडांगणामध्ये. नंतरच्या चेंडूवरती अलाउंड कार्पेट. गौरव मडवे अप्रतिम क्षेत्ररक्षण. जे हाताने नव्हतं जमत ते पायर करून दाखवलंय. गौरव मडवेच्या माध्यमातून लाजवाब क्षेत्ररक्षण इथे घडलं जाते.
नंतरच्या चेंडूवरती अलाउंड कार्पेट बॉर्डर लाईनला आग लावत चेंडू इथे फरार केलाय. नो चान्स एनी प्लेयर. बॉल विकेट विकेट 4 धावांसाठी. धाव संख्या 47. नंतरच्या चेंडूवरती पुन्हा एकदा आमच्या कॅमेरामॅनच्या दिशेने टाकलाय चेंडू. येतोय दणदणीत खणखणीत JPLचा चौकार. टीमची टोटल धाव संख्या 55 या अंकांवरती पोहोचली असेल. गोल्डन शतक पुरेपूर वसुली केली आहे या गोल्डनच्या शतकामध्ये. आणि त्यानंतर ते चेंडू डॉट बॉल येतोय. षटक संपतंय. टीमची टोटल धाव संख्या 55. गौरव मडवी नवीन बॅटर नवीन गोलंदाज दाखल केला जातोय. पहिला चेंडू अकूट टप्प्याचा होता. अगदी चेंडूला पाठवून दिला जातंय 4 धावांसाठी. राजरेजे कानवंतर दिलं ना एकदम खूप नो टेन्शन नो मेन्शन करण्यासारखं होतं. अतिशय सुंदर कानमंत्र राजने दिलं होतं. नंतरचा चेंडू वाईट +1 टोटल 2 धावांसाठी येणार. धाव संख्या 61 या अंकांवरती पोहोचली असेल. टीमची टोटल धाव संख्या 61 या धावसंख्येवरती पोहोचली आहे. पुढे एकदा यावी टाकलेला चेंडू इन स्विंग होता. टप फळल्यानंतर चेंडू आतल्या दिशेने वळत आला. तिथे येतोय डॉट बॉल. सामना दोन्ही संघांसाठी खरं या मरोची डिवायड मध्ये चाललेला सामना यावे आपण पाहतोय. नंतरचा चेंडू 2 धावांसाठी इथे तारला जातोय. 2 धावा मिळत आहेत. या दोनच्या मध्ये धाव संख्या 63 या अंकांवरती पोहोचली असेल. डान्सिंग द विकेटने खेळण्याचा प्रयत्न होता. इन स्विंग झालाय. येतोय डॉट बॉल. राज चोडणकर कॅल्क्युलेटरचा बादशाह आणि सांगतोय शांत राहून काम मंत्र करावं लागेल. येस या खेळीला फटका लाजवाब प्रॉपर टायमिंग 4 धावांसाठी येतोय. निखिल पुन्हा एकदा नाचण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. डान्सिंग द विकेटनं हा यावेळी थोडासा फर्स्टला फिंगर रोल केली गेली होती आणि त्यानंतर षटक संपण्याचा इशारा इथे दिला जातोय. षटक संपतोय. टीमची टोटल धाव संख्या स्कोर का रिजन वरती तब्बल पोहोचली आहे 67. बॅटिंग पॉवर प्ले इज ऑन. बॅटिंग पॉवर प्ले इथे ऑन केला जातोय आणि गोलंदाजी मार्क करून अर्सलान उर्फ जॉन्टी वैयक्तिक फैल आणि संघाकडून एक निर्णायक षटक घेऊन दाखल झाला असेल. पहिला चेंडू यावी लाजवाब क्षेत्ररक्षण तिथे घडतोय. एक धाव घेण्याचा प्रयत्न इथे कंप्लीट केला जातोय. एक धाव रडिंग द बीट वेने अगदी चीताच्या चपळाईने इथे एक धाव पूर्ण केली जाते. एक क्षमतेने धाव संख्या 68. 68 या धावसंख्येवरती पोहोचली असेल. टीमची टोटल धावसंख्या 68. पुढे तयार मीडियम पेसर यावेळी टाकलेला चेंडू वाईट बॉलचा इशारा इथे दिला जाणार आहे. क्रिकेटवरील नियम क्रमांक मोडला गेला टोटल 21वा आणि सांगून जातोय की वाईट बॉल असेल. नंतरच्या चेंडूवरती अतिशय सुरेख फटका डोळ्यांची फार फेडणारा फटका आपण पाहतोय. सरळ पाठवून दिला चेंडू बॉर्डरलाईनच्या बाहेर 4 धावांसाठी. या 4च्या धावा आता खूप महत्वाचे इथे बनत चालले असतील. टीमची टोटल धावसंख्या कॅमेरा
जाऊया खेळाकडच्या दिशेने. नंतरच्या चेंडूवरती चेंडू चाललाय 2 धावांसाठी. राज सांगतोय चालतंय, कारण प्रत्येक चेंडूवरती धाव येणं गरजेचं आहे. आणि ती धाव येत चालली या क्रीडांगणावरती. प्रत्येक चेंडूला धाव येणं गरजेचं असतं. अकुटप्पाचा बॉल पाहिलं होतं, सुरेख फटका इथे सजवलाय. शॉर्ट अपडेट इथे सजवला जातोय. शॉर्ट बॉल अगदी पिक केला, हुक केला, बुक केला चौकारासाठी. या चौकाराच्या मदतीने धावसंख्या 79 या धावसंख्येवरती दान पोहोचली असेल. नंतरचा चेंडू पुन्हा एकदा 4 धावांसाठी चालला असेल. धावसंख्या 83. शेवटचा चेंडू असेल या षटकातील. धावसंख्या 83 वरती दान पोहोचली आहे. आणि याही चेंडूवरती मोठा प्रहार, डल्ला मारलाय, हल्ला मारलाय, कंप्लीट केलं जातील. टोटल 4 धावा. या 4च्या मध्ये धावसंख्या स्कोर कार्ड वरती जाऊन पोहोचली आहे तब्बल 87 धावा. धावा आतापर्यंत नाबाद खेळी. राज तोडणकर आणि नवीन गोलंदाज दाखल झाला असेल गौरव मडवी. आणि पहिला चेंडू अलाउंड कार्पेटने 2 धाब्यांसाठी. अगदी सेन्सफुल क्रिकेटचा खेळ आता मैदानामध्ये रंगणार आहे, कारण राज देखील एक बुद्धिमान खेळाडू आहे आणि बुद्धी वापरली आहे. नंतरचा चेंडू वाईट बॉलचा इशारा इथे पंचांच्या बरोबर सलामत करतील. गोलंदाजी मार्कून आपण पाहतोय मुरुगवाडा गौरव मडवी. धावसंख्या 90 वरती. आणि त्यानंतरचा फटका अलाउंड कार्पेटने खेळला होता. तिथे सिंगल अर्जित केली जाते. रनिंग द बिटवीन खासियत दाखवली. सिंगल वरती देखील विश्वास दाखवला जातोय आणि तो विश्वास इथे दाखवला जातोय. सिंगल इथे असेल, टीमची टोटल धावसंख्या पुढे सरकत चालली असेल. त्यानंतरचा चेंडू व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. धावसंख्या 92. नंतरचा चेंडू अगदी सहजरित्या तडीपार पाठवला जातोय. धावसंख्या 96 या धावसंख्येवरती गुणफलक जाऊन पोहोचले. नंतरचा चेंडू व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. आणि राज सांगतोय गुड चेक, म्हणजे काय जो चेंडू पाहिला होता, निरेखला होता, हातामधून कोणत्या पद्धतीने चेंडू टाकला जातोय. या चेंडूवरती थोडासा फसला असेल. त्यानंतर दाखवली जाते ती खेळाडू